नमस्कार बालमित्रांनो, आपण शिकत आहोत इंग्रजी वाचन आणि आजचा आपला व्हिडिओ हा आहे 9वा। आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डबल ओ असणारे शब्द बघणार आहोत, शिकणार आहोत। डबल ओ चा उच्चार काय होतो आणि त्याचे वाचन कसे करायचे तर ते आपण शिकणार आहोत। बघा बालमित्रांनो, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण शिकलो आहोत की ओ या स्वराचा आवाज अ असा होतो, परंतु जेव्हा शब्दांमध्ये डबल ओ ची जोडी येते तेव्हा त्याचा आवाज हा अ न होता उ असा होतो, उ असा होतो। चला तर मग आपण आता डबल ओ असणारे काही शब्दांचे वाचन करूया। बघा बालमित्रांनो, या अगोदरचे इंग्रजी वाचनाचे बाकीचे जे व्हिडिओ आहेत ते खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची लिंक दिलेली आहे, ते सुद्धा नक्की बघा, म्हणजेच तुमचे इंग्रजी वाचन हे सोपे होईल। चला तर मग सुरुवात करूया। बघा, BOOK, बीचा आवाज ब होतो, डबल ओचा आवाज उ असा होतो। ब आणि उ झाला बू आणि केचा आवाज क, म्हणजेच BOOK, बुक, बुक असा उच्चार होतो। त्यानंतर बघा COOK, सीचा आवाज क, डबल ओचा आवाज उ आणि केचा सुद्धा आवाज कच होतो, की क आणि उ झाला कू आणि केचा आवाज क, कुक, COOK, कुक, कुक, FOOT, फुट, फुट, WOOD, वूड, वूड, FOOD, फूड, फूड, MOON, मून, मून, POOL, पूल, पूल, ROOF, रूफ, रूफ, ROOT, रूट, रूट, TOOL, टूल, टूल, WOOL, उल, उल, ZOO, झू, ZOO, झू, झू। चला तर मग याप्रमाणे अशा शब्दांचा सराव तुम्ही करायचा आहे। या शब्दांचा देखील सराव नक्की करा आणि या अगोदरचे व्हिडिओसुद्धा नक्की बघा, म्हणजेच तुमचे इंग्रजी वाचन हे अगदी सोपे होईल।